नेक्स्ट पॉइंट आपण स्टडी करतोय व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. व्हर्टिकल सर्क्युलर मोशन मध्ये दोन डेरिव्हेशन्स आपल्याला घ्यायचे आहेत. टेन्शन इन द स्ट्रिंग at different position in the vertical circle and velocity, minimum velocity to perform vertical circular motion and velocity आपल्याला काढायची आहे डिफरंट पोझिशन म्हणजे क्रिटिकल वेलोसिटी ॲट डिफरंट पोझिशन्स ऑफ द व्हर्टिकल सर्कल. तर ऍक्च्युली व्हर्टिकल सर्क्युलर मोशन काय बघा, समजा ही बॉडी आपण घेतली, द बॉडी इज कनेक्टेड टू द स्ट्रिंग. एका स्ट्रिंगला आपण बॉडी कनेक्ट केली आणि बॉडी सर्क्युलर मोशन परफॉर्म करणार आहे. तर सर्क्युलर मोशन परफॉर्म होत असताना बॉडी जर व्हर्टिकल प्लेन मध्ये रिव्हॉल्व होत असेल, इफ द बॉडी revolves in the vertical plane, it performs circular motion in the vertical plane. अशी वर्टिकल प्लेन मध्ये जर मोशन होत असेल, दिस इज कॉल्ड एज अ व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. मग या व्हर्टिकल सर्क्युलर मोशन मध्ये आपण स्पीड एक्सटर्नल एनर्जी सप्लाय करून स्पीड कॉन्स्टंट मेंटेन करू शकतो, ज्याला आपण म्हणणार कंट्रोल्ड व्हर्टिकल सर्क्युलर मोशन. फॉर एक्झाम्पल आपल्याला माहिती आहे जायंट व्हील. जायंट व्हील मध्ये आपण एक्सटर्नल एनर्जी सप्लाय देत असतो, इलेक्ट्रिकल एनर्जीचा सप्लाय देत असतो आणि जायंट व्हीलचा स्पीड आपण कंट्रोल सुद्धा करू शकतो. म्हणजे काही ठिकाणी आपण स्पीड कंट्रोल करू शकतो आणि अनकंट्रोल्ड व्हर्टिकल सर्क्युलर मोशन सुद्धा असू शकते. म्हणजे यामध्ये ही जी स्ट्रिंग आहे मी अशी व्हर्टिकली मूव्ह केली, व्हर्टिकल सर्क्युलर मोशन मध्ये मूव्ह केली आणि मी अप्लाय केलेला जो फोर्स आहे, मी एक्सटर्नल हँडने जो आपला फोर्स अप्लाय करलोय तो फोर्स मी थांबवला, तर मात्र ही जी मोशन आहे, ही मोशन जी आहे जी व्हर्टिकल प्लेन मध्ये व्हाले, द स्पीड बघा, स्पीड कंटिन्युअसली काय व्हायला, चेंज व्हायला आहे. बॉडी जर अंडर ग्रॅव्हिटी फक्त मूव्ह होत असेल, एक्सटर्नल कुठला फोर्स आपण सप्लाय केलेला नसेल, तर बॉडीचा जो स्पीड आहे तो स्पीड चेंज होतो. ॲज द बॉडी मूव्स फ्रॉम बॉटम ऑफ द सर्कल टू द टॉप ऑफ द सर्कल, स्पीड गोज ऑन डिक्रीजिंग. अँड इफ द बॉडी इज मूव्हिंग फ्रॉम टॉप ऑफ द सर्कल टू द बॉटम ऑफ द सर्कल, द स्पीड गोज ऑन इन्क्रीजिंग. त्याचे प्रूफ पण आपल्याला घ्यायचे आहे, स्पीड कसा चेंज होतो, स्पीडचा फॉर्म्युला काय आहे. पण आपला जनरल इक्वेशन्स लिहिता आले पाहिजेत. ऑब्जेक्टिव्ह साठी ज्यावेळी आपण हा पॉईंट यूज करणार, त्यावेळी ह्या डिफरंट पॉइंटला कॉन्झर्वेशन ऑफ एनर्जी यूज करताना, वेलोसिटी काढताना जनरल इक्वेशन्स आपल्याला तयार करता आले पाहिजेत की टॉप मोस्ट पोझिशनला इक्वेशन काय येणार आहे, बॉटम मोस्ट पोझिशनला इक्वेशन काय येणार आहे आणि मिडल पॉइंट ऑफ द सर्कलला इक्वेशन काय येणार आहे. तर पूर्वी आपण एक महत्त्वाचा पॉईंट स्टडी करूया की या व्हर्टिकल सर्क्युलर मोशन मध्ये डिफरंट पॉइंटला इक्वेशन्स कसे लिहायचे आहेत आणि टेन्शनचा फॉर्म्युला काय येतो तो आपण बघूया. सो कन्सिडर अ बॉडी ऑफ मास m. दिस इज अ बॉडी ऑफ मास m and this body performs vertical circular motion in anti-clockwise direction. ये body anti-clockwise direction ला vertical circular motion perform करले. समजा body initially या point ला आहे, body is initially at the bottom of the vertical circle. हा bottom most point आहे, bottom point ला आपण lower point म्हणूया L, top most point ला आपण higher point म्हणूया H, highest point, lowest point is the lowest position of the vertical circle. This is the highest position of the vertical circle. आणि हा जो point आहे याला म्हणूया आपण middle position of the vertical circle. ही body अशी मूव्ह होणार आहे. Body performs vertical circular motion in anti-clockwise direction. Small m is the mass of the body. This is the lowest position, highest position and middle position. Capital M आपण घेतला आहे middle position. And suppose C is the center of the circle. C is the center of the circle. आता आपण जे स्टडी करणार आहे, तुम्हाला मी इंट्रोडक्शन मध्ये सांगितली की व्हर्टिकल सर्क्युलर मोशन कंट्रोल्ड असू शकते किंवा अनकंट्रोल्ड असू शकते, किंवा व्हर्टिकल सर्क्युलर मोशन विथ कॉन्स्टंट स्पीड असू शकते आणि व्हर्टिकल सर्क्युलर मोशन विथ व्हेरिएबल स्पीड आपण असू शकते. आपण जो स्टडी करलोय तो मोशन ऑफ बॉडी इन द व्हर्टिकल सर्कल अंडर द ऍक्शन ऑफ ओनली ग्रॅव्हिटी. म्हणजे तिथं एक्सटर्नल कुठलाही फोर्स नाही आहे, फक्त ग्रॅव्हिटी. एकदा फक्त मोशन इनिशिएट करण्यासाठी आपण फोर्स अप्लाय करणार, एनर्जी देणार. एकदा मोशन स्टार्ट झाली, इट इज कंट्रोल्ड बाय ओनली ग्रॅव्हिटी. तर ती कंडिशन आपल्याला कन्सिडर करायची आहे की ग्रॅव्हिटेशनल फोर्स फक्त त्याच्यावर ऍक्ट व्हायला आफ्टर स्टार्टिंग द मोशन, ओनली ग्रॅव्हिटेशनल फोर्स इज ऍक्टिंग ऑन द बॉडी. आणि त्यामध्ये मग डिफरंट पोझिशनला वेलोसिटी किती असेल, डिफरंट पोझिशनला टेन्शन किती असेल ते आपल्याला कॅल्क्युलेट करायचं आहे. तर आपण जनरल फॉर्म्युला काढूया. समजा ही जी स्ट्रिंग आहे, ह्या स्ट्रिंगला बॉडी आपण कनेक्ट केलेला आहे. दिस इज अ स्ट्रिंग ऑफ लेंथ L. L मीन्स रेडियस ऑफ सर्कल असणार आहे. समजा रेडियस ऑफ सर्कल आपण R घेऊया. अँड द बॉडी इज कनेक्टेड टू द स्ट्रिंग and this body is performing vertical circular motion in anti-clockwise direction. आता मला सांगा, ही बॉडी समजा इथपर्यंत आली, अशी बॉडी इज मूव्हिंग इन दिस डायरेक्शन, अँटी क्लॉकवाइज झाली, बॉडी इथं आली आणि ही जनरल पोझिशन. आपण एक पहिल्यांदा जनरल इक्वेशन घेऊया आणि त्यानंतर मग आपण पर्टिक्युलर पोझिशनसाठी आपण फॉर्म्युला अप्लाय करूया. सो फर्स्ट आपण घेऊया की बॉडी इज ऍट पॉइंट P. हा P पॉइंट आहे आणि P पॉइंटला बॉडी आलेला आहे. दिस इज अ बॉडी. स्ट्रिंग अशी इन्क्लाइन होईल व्हर्टिकल पोझिशनशी. हा अँगल समजा आपण थीटा घेऊया. बॉडी पोझिशन ऑफ द बॉडी मेक्स एन अँगल थीटा विथ व्हर्टिकल. ही व्हर्टिकल डायरेक्शन आहे आणि हा पॉइंट P आहे
आता बॉडी जेव्हा पी पॉइंटला येणार, बॉडी अशी अँटी क्लॉकवाइज डायरेक्शन मध्ये मोशन परफॉर्म करले, व्हर्टिकल सर्क्युलर मोशन परफॉर्म करले. सो व्हेन द बॉडी इज ॲट पॉइंट पी, व्हॉट आर द डिफरंट फोर्सेस ऍक्टिंग ऑन द बॉडी? तर फर्स्ट जो फोर्स आहे बघा, फर्स्ट फोर्स वेट ऑफ द बॉडी ऍक्ट्स इन द डाउनवर्ड डायरेक्शन. सेकंड फोर्स कुठला असणार सांगा बघा? सेकंड फोर्स असणार आहे टेन्शन इन द स्ट्रिंग. टेन्शन इन द स्ट्रिंग कुठं असणार आहे? टेन्शन इन द स्ट्रिंग इज ऑलवेज टुवर्ड्स द पॉइंट ऑफ सस्पेन्शन. इथं टेन्शन इन द स्ट्रिंग आपण टी घेऊया. कोनिकल पेंडुलममध्ये टेन्शन इन द स्ट्रिंग आताच आपण टी डॅश घेतलं होतं. सो टी इज द टेन्शन इन द स्ट्रिंग, mg is the weight of the body. So weight of the body acts in the downward direction and tension in the string acts towards the point of suspension. These are the two real forces acting on the body. दुसरा कुठलाही फोर्स याच्यामध्ये रिअल फोर्स नाही आहे. ठीक आहे. आता हे दोन फोर्स असतील तर आपल्याला माहिती आहे सर्क्युलर मोशन वाढले. सर्क्युलर मोशन साठी सेंट्रिपिटल फोर्स लागणार. सेंट्रिपिटल फोर्स मस्ट बी रिक्वायर्ड फॉर द सर्क्युलर मोशन. मग सेंट्रिपिटल फोर्स कोण प्रोव्हाइड करणार? हा टी प्रोव्हाइड करणार. पण ह्या वेटचा एक जो कंपोनंट आहे, वन कंपोनंट ऑफ दिस वेट हा ह्या डायरेक्शनला असेल बघा. हा अँगल थीटा असेल तर हा अँगल पण थीटा येणार. दिस अँगल इज ऑल्सो थीटा. If this angle is theta, this mg can be resolved into two components. One component acts in this direction and second component should be perpendicular to this weight, this component. A second component इकडे येईल and second component असणार आहे तो mg, हा असणार आहे तो mg cos of theta because this is adjacent side आणि हा असणार आहे तो mg sin of theta. म्हणजे वेटचे दोन कंपोनेंट झाले. वन कंपोनेंट इज इन दिस डायरेक्शन and second component is perpendicular to the first component. आता हा कंपोनेंट कसा आहे? दिस इज अपोजिट टू द टेन्शन इन द स्ट्रिंग. टेन्शन कुठे आहे? टुवर्ड सेंटर ऑफ द सर्कल आहे. मग टेन्शन काय करणार? सेंट्रिपिटल फोर्स प्रोव्हाइड करणार. त्याला हा काय करलाय? अपोज करलाय. म्हणजे याच्यामधून हा काय व्हायला पाहिजे? मायनस व्हायला पाहिजे. म्हणजे जनरल इक्वेशन आपल्याला व्हर्टिकल सर्क्युलर मोशन साठी लिहायचं आहे ते कसं येणार बघा? जनरलाइज्ड इक्वेशन. तर हा टी मायनस mg cos ऑफ थीटा. This provides necessary centripetal force and centripetal force चा फॉर्म्युला काय आहे? तर mv स्क्वेअर अपॉन r आहे. v म्हणजेच काय? वेलोसिटी. कुठली? ह्या पॉइंटची वेलोसिटी. ही बॉडी ह्या पॉइंटला असताना वेलोसिटी. पॉइंट टू पॉइंट काय असणार आहे? वेलोसिटी चेंज व्हायले. वेलोसिटी चेंज व्हायले म्हणजे इक्वेशन पण चेंज होणार. तर ह्या पॉइंटला जे वेलोसिटी असेल ते आपण v मांडली आणि हा mv स्क्वेअर अपॉन r हा झाला सेंट्रिपिटल फोर्स. इथे मी v च्या ऐवजी vp लिहू शकतो. वेलोसिटी ऍट पॉइंट p. So T minus mg cos theta is equal to mv square upon r. This is the general equation for the vertical circular motion. आता ही बॉडी जशी वर जाईल, हा बघा, ही बॉडी जशी वर जाईल तसं ह्या डायरेक्शनला कुठला फोर्स आहे? ह्या डायरेक्शनला कुठला फोर्स नाही आहे. इनिशियल आपण वेलोसिटी दिलेला आहे आणि हा जो कंपोनंट आहे फोर्सचा, हा मोशन, बॉडीची मोशन इकडे आहे आणि हा कंपोनंट अपोज करला आहे. सो दिस कंपोनंट अपोजेस द मोशन ऑफ द बॉडी. This component opposes the tension in the string and this component of the weight opposes the motion of the body. Now body जर अशी वर जाणार आहे, टॉप टू बॉटम जेव्हा बॉडी जाईल तेव्हा हा कंपोनंट त्याला अपोज करलाय. सो वेलोसिटी गोज ऑन डिक्रीजिंग. हा कंपोनंट अपोज करलाय त्यामुळे याची जी वेलोसिटी असणार आहे, वेलोसिटी ऑफ द बॉडी कुठे असणार बघा? वेलोसिटी ऑफ द बॉडी इकडे असणार vp. And this component opposes the velocity. So as the body goes from bottom to top of the vertical circle, its velocity goes on decreasing. आता ही बॉडी समजा टॉपला आली, टॉपहून इकडे खाली येताना काय होणार? तर हा कंपोनंट जो अपोज करलाय तो ह्याच डायरेक्शनला असणार. मग त्यावेळी तो सपोर्ट करणार. सो व्हेन द बॉडी मूव्स फ्रॉम बॉटम टू टॉप, दिस कंपोनंट ऑफ weight opposes the motion, so velocity goes on decreasing. And when the body goes from top to bottom, this component supports the motion, so velocity goes on increasing. मग बॉटम टू टॉप जाताना velocity decrease वाले म्हणजे kinetic energy goes on decreasing, but potential energy goes on increasing. And when body moves from top to bottom, its potential energy goes on decreasing, but its kinetic energy goes on increasing. But we can prove that this total energy of the body always remains constant at any positions of vertical circle. Total energy always remains constant. Potential energy, kinetic energy मध्ये variation होत राहील, पण total energy आहे sum of kinetic energy and potential energy of the body always remains constant at any point along the vertical circle. आता आपला ह्याच्यामध्ये या तीन पॉइंटला टेन्शन साठी फॉर्म्युला लिहायचा किंवा हे जनरल इक्वेशन कसं चेंज होतं ते आपल्याला बघायचं आहे. समजा बॉडी टॉपला आली, बॉडी इज ॲट द टॉप ऑफ द वर्टिकल सर्कल. टॉपला आल्यानंतर ही स्ट्रिंग अशी होणार, ही स्ट्रिंग इकडे येईल. ठीक आहे. बॉडी वर आली. व्हॉट आर द डिफरंट फोर्सेस ऍक्टिंग ऑन द बॉब? इथे कुठले कुठले फोर्स ऍक्ट होतील सांगा बघा. तर इथं त्याचं वेट बॉडीचं खाली असेल, वेट ऍक्ट्स इन द डाउनवर्ड डायरेक्शन. टेन्शन कुठे असणार? टेन्शन सुद्धा खाली असेल टी. तर दोन्हीची डायरेक्शन काय बघा? दोन्हीची डायरेक्शन सेम आहे. सो वेट ऑफ द बॉडी and tension in the string both acts in the same direction towards the center of circle. Both acts towards the center of circle. दोन्हीची ऍडिशन होईल. Both provides necessary centripetal force. म्हणजे इक्वेशन काय येणार? तर T plus mg दोन्ही सेम डायरेक्शनला आहेत.
टी प्लस एम जी, टीच्या ऐवजी मी तर टी एच घेतो. टी एच का? टेन्शन व्हेन द बॉडी इज ॲट पॉईंट एच. हायेस्ट पॉईंट असताना टेन्शन टी एच घेतलं, लोएस्ट पॉईंटचं टेन्शन टी एल घेऊया आणि मिडल पॉईंटचं टेन्शन आपण टी एम घेऊया. सो टी एच प्लस एम जी, TH plus mg both provides necessary centripetal force. TH tension at point H plus mg both provides necessary centripetal force. mv square upon r. आता इथं v च्या ऐवजी आपण घेऊया vh, velocity at the highest point. आता हे मी जनरल इक्वेशन इथं लिहिलं, फोर्सेस बॅलन्स केले, तर हे इक्वेशन याच्यावर येऊ शकतं बघा, कारण हा अँगल ही बॉडीवर असेल तर हा अँगल किती येणार? हा अँगल 180 येणार. 180 असेल तर cos 180 ची व्हॅल्यू किती असते? -1. हा -1 आणि मायनस काय होणार? प्लस होणार. सो टी प्लस एम जी इज इक्वल टू एम व्ही स्क्वेअर अपॉन आर. तेच इक्वेशन मिळालं. सो ह्याच्यावर आपल्याला टेन्शन ॲट हायस्ट पॉईंट मिळेल. टेन्शन ॲट हायस्ट पॉईंट इज इक्वल टू एम व्ही स्क्वेअर अपॉन आर, विच ऐवजी व्ही एच मायनस एम जी. इक्वेशन नंबर 1. हे इक्वेशन नंबर 1 घेऊया, जनरल इक्वेशन आहे. आणि इक्वेशन नंबर 2. सो इक्वेशन नंबर 2 गिव्स टेन्शन इन द स्ट्रिंग ॲट द हायेस्ट पोझिशन ऑफ द व्हर्टिकल सर्कल. असं इक्वेशन आपल्याला इथं पण लिहिता येईल. ह्या पॉईंटला इक्वेशन कसं लिहिणार सांगा बघूया. इथं ह्या पॉईंटला वेट कुठं असणार आहे? वेट डाऊनवर्ड असणार. वेट एम जी ऍक्ट्स इन द डाऊनवर्ड डायरेक्शन. टेन्शन कुठं असणार? टेन्शन अपवर्ड असणार. टेन्शन किती असणार आहे? तर टी एल, टेन्शन ॲट लोएस्ट पोझिशन. आता सेंटरच्या बाजूला कुठला फोर्स आहे? टी एल आहे. त्याला हे वेट काय करलं? डायरेक्टली अपोज करलं. ठीक आहे. सो ह्याच्यामधून हा काय करायला पाहिजे? मायनस करायला पाहिजे. म्हणजे इक्वेशन काय येणार? तर टी एल मायनस एम जी. टी एल टेन्शन अपवर्ड आहे, mg डाउनवर्ड आहे, अपोजिट डायरेक्शनला आहे. सो TL मायनस mg प्रोव्हाइड्स नेसेसरी सेंट्रिपिटल फोर्स mv स्क्वेअर अपॉन r. पण तो v जो असणार आहे तो vl असेल, व्हेलॉसिटी ॲट द लोएस्ट पॉईंट. प्रत्येक पॉईंटला व्हेलॉसिटी वेगळी आहे. ठीक आहे. ह्याच्यावरून TL काय येणार? तर हे इक्वेशन याच्यावरून जाणार बघा. इथं हा अँगल, इथं ह्या पॉईंटला अँगल किती असणार आहे? 0 असणार आहे. cos 0 ची व्हॅल्यू 1 आली, म्हणजे t मायनस mg इज इक्वल टू mv स्क्वेअर अपॉन r. तर याच्यावरून आपला टेन्शनचा फॉर्म्युला मिळाला. टेन्शन TL, टेन्शन ॲट लोएस्ट पोझिशन इज इक्वल टू mvl स्क्वेअर अपॉन r प्लस mg. इक्वेशन नंबर 3. तर दोन इक्वेशन आपल्याला मिळाले. तर फर्स्ट इक्वेशन जे आहे हे इक्वेशन नंबर 2, हे एक महत्त्वाचं आहे. टेन्शन ॲट हायेस्ट पोझिशन and this equation gives tension at lowest position. इक्वेशन पाठ करायची गरज नाही आहे, तुम्हाला पटकन इथे इक्वेशन तयार करता आलं पाहिजे. फोर्सेस घ्यायचे, रिझॉल्व करायचे आणि जनरल इक्वेशन लिहायचं. सो दिस इज द टेन्शन ॲट लोएस्ट पोझिशन, टेन्शन ॲट हायेस्ट पोझिशन. तुम्ही ते सिमिलरली मला डायरेक्टली सांगू शकता व्हॉट इज टेन्शन ॲट मिडल पोझिशन. टेन्शन ॲट मिडल पोझिशन डायरेक्टली सांगा बघा कसं आहे इथं. तर इथं ही बॉडी जर इथं असेल तर त्याचं वेट असणार इकडे डाऊनवर्ड. टेन्शन असणार टुवर्ड सेंटर ऑफ सर्कल. टेन्शन किती असणार आहे? टीएम. तर सेंटरकडे कुठला फोर्स आहे? हा टीएम आहे. हा परपेंडिक्युलर डायरेक्शनला असेल तर याचा कंपोनंट इकडे किती असणार आहे? 0 असणार आहे. मग हा कंपोनंट वेट जो आहे तो फक्त मोशनला अपोज करला. सेंटरकडे फक्त सिंगल फोर्स आहे. वेटचा कुठलाही कंपोनंट ह्या डायरेक्शनला येऊ शकत नाहीये. कंपोनंट 0 आहे. जे टेन्शन इन द स्ट्रिंग आहे इट इज टुवर्ड सेंटर ऑफ सर्कल. सो ओनली टेन्शन इन द स्ट्रिंग प्रोव्हाइड्स नेसेसरी सेंट्रिपिटल फोर्स. म्हणजे इक्वेशन काय आलं? टीएम इज इक्वल टू mv l स्क्वेअर अपॉन r. हे मास आहे आणि हा पॉइंट नोटेशन आहे. vm velocity at the middle position. So mv square upon r, tension at the middle position is equal to mv square upon r. तर हे इक्वेशन महत्त्वाचं आहे. दिस इज द टेन्शन ॲट मिडल पोझिशन, इक्वेशन नंबर 4. त्याच्यावर आपल्याला टेन्शनचे 3 फॉर्म्युले मिळाले. आता ह्यानंतर आपला महत्त्वाचा पॉईंट बघायचा आहे वेलॉसिटी ॲट द डिफरंट पोझिशन इन द व्हर्टिकल सर्कल. या व्हर्टिकल सर्क्युलर मोशन मध्ये टॉप मोस्ट पोझिशनला मिनिमम वेलॉसिटी किती पाहिजे, बॉटम मोस्ट पोझिशनला लोएस्ट पोझिशनला वेलॉसिटी किती पाहिजे आणि मिडल पॉइंटला वेलॉसिटी किती पाहिजे, तो पॉईंट आपला बघायचा आहे. वेलॉसिटी ॲट द डिफरंट पोझिशन्स ऑफ द व्हर्टिकल सर्कल. हा पॉईंट काय देतो आपल्याला? टेन्शन ॲट डिफरंट पोझिशन्स ऑफ द व्हर्टिकल सर्कल. तर टेन्शनचे फॉर्म्युला लक्षात ठेवा. टेन्शन ॲट हायेस्ट पोझिशन, टेन्शन ॲट लोएस्ट पोझिशन, टेन्शन ॲट मिडल पोझिशन. थँक्यू.